काळजी करू नका, आपल्याकडे बिको आहे ना, झटपट डाग काढते. बिको किती पॉवरफुल आहे ते बघूया आज. हे तिन्ही डाग आपल्या दैनंदिन वापरातले आहेत. बघूया जात आहेत का. बघितला, सगळे डाग निघून गेले. रिअल स्टेन टेस्ट, नो फिल्टर, जस्ट रिझल्ट, 3 स्टेन 1 सोल्युशन. जर तुम्हाला हे बाय करायचं असेल तर खाली लिंक दिलेली आहे, नक्की बाय करा.